महाराष्ट्रामध्ये का डावलण्यात आलेली आहे, का उम्मेदवारी देण्यात आलेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत, मराठवाड्यामध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत जिथे 30-35% अल्पसंख्यक समाजाचं तिथे हे आहे, उपस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. मुंबईचे 6 लोकसभा क्षेत्रामध्ये 25-26% मतदान आहे. तर एकही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीनी एकही उमेदवार का दिला नाही हा प्रश्न जो निर्माण होतो आहे, त्यामुळे मी सुद्धा निर्णय घेतला की पहिला टप्पा दुसऱ्या टप्प्यामध्ये पक्षासाठी मी अनेक ठिकाणी जाऊन आलेलो आहे, प्रचार केलेला आहे. परंतु तिसरा, चौथा, पाचव्या टप्प्यामध्ये जे स्टार प्रचारक आणि महाराष्ट्राची जे प्रचार समिती आहे त्यातून मी त्यागपत्र दिलेला आहे आणि जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ऍसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला मी अवगत केलेला आहे. पण आता तुमचं हे प्रश्न भंडाचा नाही आहे. आमचा पक्ष लोकतांत्रिक पक्ष आहे. आमच्या पक्षामध्ये जर कुठे कुणी चुकत असेल तर त्याला त्याच्यासाठी लोक पक्षाला सांगितला पाहिजे. म्हणून आम्ही जे महाराष्ट्राच्या लोकांची भावना आहे, समाजाची जी भावना आहे, त्या भावनाच्या अनुसरून मी हा निर्णय घेतलेला आहे. सर, तुम्हाला MIM कडून ऑफर आली आहे मुंबईत, जर तुम्ही इच्छुक असाल तर ते त्यांच्याकडून तुम्हाला उमेदवारी मिळू शकते. मला कुठलाही मला MIM वर काय भाष्य करायचं नाही आहे आणि मला त्यांनी जे सहानुभूती दर्शवलेलं आहे त्यांना धन्यवाद. मला कुठलाही प्रकारचं त्याच्यावर भाष्य करायचं नाही. काही नेत्यांचं म्हणणं असं आहे की पक्ष अडचणीमध्ये आहे, त्यामुळे काही एक पाऊल मागे घेऊन आपण पक्षाला साथ दिली पाहिजे. निश्चितपणे मी पक्षाचा कर्मठ कार्यकर्ता आहे. ह्याच्यापूर्वी मला पक्षाने जे जे जबाबदारी दिली, वेस्ट बंगालमध्ये कंपेनमध्ये टाकला मला, मी तिथे जाऊन आलो. मला राजस्थान, गुजरातची जबाबदारी, तिथे जाऊन आलो मी. गोव्याची जबाबदारी दिली, मी तिथे जाऊन आलो. कर्नाटक, तेलंगणाची मला पक्षाने जे जे वेळी जे जे जबाबदाऱ्या दिल्या, इमानदारीपणे मी जाऊन त्या जबाबदारी पूर्णपणे मी पाळलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा कुठलाही मी हे करणार नाही ज्याच्यामुळे पक्षाला नुकसान होईल. प्रश्न माझी नाराजगीचा नाही आहे. मी समाजाचा नेतृत्व काँग्रेस पक्षामध्ये करतोय. समाजाची जी भावना निर्माण झालेली आहे, परवापर्यंत लोकांना असा लोकांना विश्वास होता की कुठे ना कुठे काँग्रेस पक्ष उमेदवारी कुठलाही ना कुठल्या स्वरूपामध्ये देईल. परंतु त्याच्यानंतर लोकांमध्ये जे रोष निर्माण झालेला आहे, लोकांमध्ये जे ह्या जो वातावरण निर्मित झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मी ही निर्णय घेतलेला आहे. आणि प्रश्न नसीम खानचा नाही आहे. अनेक नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. विदर्भामध्ये काँग्रेसमध्ये अल्पसंख्यक समाजाचे अनेक नेते आहेत, मराठवाड्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये दुसरे अनेक नेते आहेत. कोणाला कुठेही एक जागावर तरी उमेदवारी दिली पाहिजे होती की नाही, विषय हा आहे. हे सगळ्यांची भावना आहे. कोणी बोलत नसेल, मी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ह्यासाठी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे की काँग्रेस पक्षाचा मी कर्मठ कार्यकर्ता आहे. पक्षाचा नुकसान होऊ नये. आज ही घटना घडल्यामुळे जर काही नुकसान होत असेल तर पक्षाच्या नेतृत्वाला सजग करणं माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे. या माध्यमातून कुठेतरी वरिष्ठ जे आहेत तुमच्या काँग्रेस पक्षाचे त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न, म्हणजे पुढच्या 3 टप्प्यामध्ये कुठेतरी तुम्हाला किंवा तुमच्या समाजाला नेतृत्व मिळेल असं वाटतं? मला एक सांगा, सगळीकडे उमेदवारी जाहीर झालेली आहे, दबाव टाकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आहे. पक्षाचं नुकसान होऊ नये म्हणून काळजी घेण्याचं काम पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाने केला पाहिजे आणि एक सजग कार्यकर्ता म्हणून माझी जी जबाबदारी आहे ती मी पार पाडलेली आहे. मी तशी काही मागणी करत नाही आहे.
माझा मत एकच आहे की काँग्रेस पक्षाची जी सर्व जाती जमाती समाजाला न्याय देण्याची स्वतंत्र काळापासून जी भूमिका राहिलेली आहे ती भूमिकामध्ये जर आज खालचे काही लोक बिचौलिये काही लोक जर बदल करण्याचा प्रयत्न करत असतील तर तो पक्षासाठी घातक आहे म्हणून मी हा स्टँड घेतलेला आहे. या संदर्भामध्ये महाराष्ट्रातलं जे नेतृत्व आहे त्यांच्याशी बोलणं झालं का, दिल्लीतल्या नेतृत्वाशी बोलणं झालं का, त्यांनी तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला? मी प्रश्न माझ्या समजूत काढण्याचा नाही आहे, मी परत परत बोलतोय. प्रश्न नसीम खानचा नाही आहे, प्रश्न नसीम खानला उमेदवारी मिळावा म्हणून नाही आहे, प्रश्न पक्षाच्या हिताचा आहे आणि समाजाचा आहे. मी समाजाचा नेता आहे तर समाज माझ्याकडे बघतोय. आज महाराष्ट्रामध्ये समाज माझ्याशी प्रश्न करतोय की तुम्ही ज्या पक्षाचे नेते आहात त्या पक्षामध्ये अशा का चालला आहे, अशा का निर्णय होत चालला आहे, ह्याच्या उत्तर माझ्याशी लोक मागतायत आणि माझ्याकडे उत्तर नाही आहे त्यांना देण्यासाठी, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. मी प्रचार समितीतून त्यागपत्र दिल्यानंतर प्रचार करण्याचा विषय संपलेला आहे. मतदारसंघामध्ये मी बाकीचे माझे जेवढे कार्यकर्ते आहेत समर्थक आहेत मी सगळ्यांना निवेदन करणार आहे की काँग्रेस पक्षाच्या मजबूतीनी काम कार्य करा, कारण आमचे नेते राहुल गांधीजी या देशाला वाचवण्यासाठी, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, देशाच्या संविधान वाचवण्यासाठी देशामध्ये लढा देत आहेत, त्यांना मजबूत करण्यासाठी सर्व काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी काम करावं. नाही, ती पण माझी बहीण आहे, त्याच्या विरोध माझा नाही आहे. मी पूर्वीच सांगितलं की कुठलाही उमेदवाराच्या विरोध माझा नाही आहे. माझा विषय असा आहे, माझा खंत असा आहे आणि जे समाजाची खंत आहे ती माझी खंत आहे. मी समाजाच्या प्रतिनिधीत मी वारंवार सांगतो की मी पक्षामध्ये समाजाच्या प्रतिनिधीत करतोय. ज्या समाजाला समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे, संतप निर्माण झालेला आहे आणि तो समाज मला प्रश्न विचारतोय, माझ्याकडे समाजाला उत्तर देण्यासाठी शब्द नाही आहे, मी समाजाला काय उत्तर द्यावं हा विषय आज समोर निर्माण झालेला आहे. म्हणून मी हा कंपेन कमिटी आणि स्टार कंपेन कमिटी आणि प्रचार समिती महाराष्ट्रामधून त्यागपत्र देण्याचा निर्णय म्हणून केलेला. मला कोणाचाही कुठलाही प्रकारचा ऑफर मला प्रेरित करू शकत नाही. मला कुठलाही ऑफर जी आहे ती प्रेरित करू शकत नाही असं म्हटलेलं आहे नसीम खान यांनी.